त्या जनतेचं गाणं विठुरायाच्या चरणी घातलेलं आहे, ताकडं घातलेलं आहे की आता परीक्षा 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 खूप झाली. आता हे सगळं संकट जे आहे, रोगराईचं संकट, करोनाचं संकट, ते नष्ट होऊ दे. पुन्हा एकदा सगळ्यांना आनंदी आणि निरोगी दीर्घायुष्य होऊ दे. या सगळ्याच्या मुखपट्टे लावून एकमेकापासून अंतर ठेवणं, मी आता अंतर मिटवून टाक. माझं आपण कौतुक केलं, मी गाडी चालू आलो. वारकरी तर लाखो वारकरी देहभान विसरून चालत चालत पंढरीच्या वारीला येतात. मी भाग्यवान आहे, मला एवढ्या जवळ महापूजेचा बहुमान मिळाला. लाखो भक्त जे येतात त्यातले अनेक जण मंदिरात सुद्धा येऊ शकत नाही, कित्येक महिने चालत येतात आणि मग दुरून आज कळसाचं दर्शन घेतात आणि पुन्हा आपल्या घराकडे परतात. ती भक्ती, त्या भक्तीवरती आपला महाराष्ट्र आणि आपलं राष्ट्र हे एका भक्कम पायावरती उभं आहे. त्याला भक्ती पाहिजे, एक विश्वास पाहिजे, आत्मविश्वास पाहिजे आणि हा आत्मविश्वासच संकटातून मार्ग काढत असतो. मी काही मोठं काही केलं नाहीये. एक मी माझ्या परीने एक 10 वर्षापूर्वी जे पुस्तक काढलं होतं पहावं विठ्ठल, तेव्हा वर्ण प्रदक्षिणा घातली होती आणि अथांग पसरलेलं तो भक्तीचा जो पाहिला होता. माझ्या मनात तेव्हा उसळची सुद्धा कल्पना होती की हा असा बहुमान मला मिळेल. मात्र तो बहुमान मिळत असताना जे पूर्वापार चालत आलेलं एक चित्र आहे, तुडुंब भरलेलं पंढरपूर, आनंदी पंढरपूर, एक उत्सव असतो, रंगाची उधळण असते. रंगाची उधळण म्हणजे रंगपंचमीची उधळण तशी नाही, गुलालाची नाही. कपडे रंगीबेरंगी सगळे असतात, भव्य पताका नाचत असतात. ते वातावरण मला परत पाहिजे, ते वातावरण आम्हाला सगळ्यांना पाहिजे आणि लवकरात लवकर ते वातावरण पुन्हा निर्माण हो ही विठुरायाच्या चरणी मी प्रार्थना करतो.